नमस्कार, मी प्राची कुलकर्णी. गरजे मराठी, सकाळ माध्यम समूह आणि साम टीव्ही यांच्या ग्लोबल महाराष्ट्र या खास कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जगभरात असलेल्या मराठी माणसांच्या कर्तृत्वाचा वेध घेत असतो. आणि यामध्येच आज आपल्या भेटीला अशीच एक खास व्यक्ती आलेली आहे. खरं तर दरवेळेला येणारी माणसं ही खासच असतात, पण अशीच वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कर्तृत्व गाजवणारी माणसं भेटतात, हीच या कार्यक्रमाची खासियत आहे. आणि अशीच अमेरिकेमध्ये ज्यांनी फक्त आपलं नाव कमावलं नाहीये, आपला बिझनेस सेट केलेला नाहीये, तर अत्यंत महत्वाच्या अशा US मिलिटरी बरोबरच्या अनेक प्रोजेक्ट्स मध्ये जे काम करतायत, असे अविनाश रचमाळे, जे आपल्या मराठवाड्यातले आहेत. मराठवाडा भूषण एका अर्थाने त्यांना म्हणावं लागेल. असे अविनाश रचमाले आज आपल्या बरोबर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमामध्ये. नमस्कार. नमस्कार सगळ्यांना. सर, मला सुरुवात इथूनच करायची आहे की मराठवाड्यासारखी पार्श्वभूमी असणारा सगळा प्रदेश आणि तिथनं तुम्ही घडलात आणि ज्या वेळेला अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती, त्यातून तुमचा आजपर्यंतचा हा सगळा प्रवास झालेला आहे. यशाच्या शिखराकडे, म्हणजे एका अर्थाने शिखरावर पोहोचलेले आहात आणि पुढच्या टप्प्याकडे तुमची वाटचाल सुरू आहे. तर हा सगळा प्रवास कसा होता? तुमच्या लहानपणापासूनचा सगळा जो स्ट्रगल आहे तो सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल. प्राची आणि श्याम टीव्ही माझं इंटरव्ह्यू ठेवण्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि काही शब्द मराठी आणि इंग्लिश होतील, पण मराठीमध्ये करण्याचे प्रयत्न करतो. तर माझा जन्म वायगाव गावामध्ये झाला. तो लातूर डिस्ट्रिक्ट मध्ये अहमदपूर तालुक्यात छोटस गाव आहे. 1965. तर त्या गावामध्ये तेव्हा 1400 ते 1500 लोक असतील. आणि त्यावेळेस इलेक्ट्रिसिटी सुद्धा नव्हती आणि रस्ते पण नव्हते, काबलस्टोन रोड आणि आपलं मड रोड. तर हाऊ डिड वी गेट टू दिस लेवल, म्हणजे असे मी US पर्यंत कसा पोहोचू शकलो, त्यामुळे बऱ्याच लोकांचं श्रेय आहे. माझे आई वडील आहेत, माझे भाऊ बहीण आहेत, समाज पण आहे, आणि आपलं पूर्ण सराउंडिंग. तर जेव्हा ग्रोईंग अप आय वॉज हॅपी किड. आनंदी मुलगा होतो मी, कारण आपलं विश्व ते वायगाव हेच विश्व होतं. छोटस गावाच विश्व होतं. त्यामुळे छोटीशी सिटी असल्यामुळे सिटीला जाणे आणि गावामध्येच राहणे. पण आमचे वडील जरी शेतकरी असले तरी त्यांना जिद्द होती की त्यांच्या मुलांनी शेतामध्ये काम नाही करायला पाहिजे, मुलांनी साहेब झालं पाहिजे. तर आमच्या घरामध्ये आम्ही 5 सिबलिंग्स आहोत, 4 ब्रदर आणि 1 बहीण. तर मी सगळ्यात छोटा आहे. आमचे मोठे भाऊ असतात ते लातूरमध्ये असतात. नंबर 2चे भाऊ असतात ते मुंबईला असतात. नंबर 3चे भाऊ गावामध्ये असतात, ते पण एज्युकेटेड आहेत पण शेती करतात. नंबर 4ची सिस्टर आहे, ती डेंटिस्ट आहे, ती पण तिकडेच आहे, लातूरला असते. तर इन्स्पिरेशन कुणाकून मिळालं आहे की आमचे मोठे भाऊ ते डॉक्टर झाले. त्या वर्षी 1965चं त्यांची मेडिकलचं ऍडमिशन आहे आणि त्या वर्षीच माझा जन्म झाला. तर वी हॅड दिस रोल मॉडेल्स. आमच्याकडे रोल मॉडेल, आमचे मोठे भाऊ डॉक्टर झाले, पण त्यावेळेस पण माझ्या वडिलांची जिद्द होती की आमच्या कोणीच मुलांनी शेतामध्ये काम नाही करत. तरी छोटं जर शेत 5-10 एकर जर शेत असेल तर त्यांना शेतामध्ये काम करू देत नव्हते. तर आमचे मोठे भाऊ, आणि गॉड गिफ्ट ऑल्सो, देवाची पण देणगी पाहिजे की सगळ्यांना बुद्धी आली पाहिजे, बुद्धी मिळाली पाहिजे असे. तर आमचे मोठे भाऊ डॉक्टर झाले आणि त्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला सगळ्यांना इन्स्पिरेशन मिळालं. नंबर 2चे भाऊ पण डॉक्टर झाले, ते पण आहेत, मुंबईला असतात, ते हार्ट सर्जन असतात. नंतर माझे 3 भाऊ, तिसरा भाऊ कॉलेजला गेला, चौथी सिस्टर ती पण देते. असं इन्स्पिरेशन, या सगळ्याकडून इन्स्पिरेशन मिळालं. पण द मेन ड्रायव्हिंग फोर्स म्हणजे त्याच्या पाठीमागे हे होता ते माझ्या वडिलांचा. ते वडील आम्हाला कधी शेतामध्ये काम करू दिलं. असं कुणीतरी पुशिंग पाहिजे. इव्हन दो त्यावेळेस पैशाची कमी होती, म्हणजे पुस्तकं घेण्यासाठी, कपडे घेण्यासाठी, तरी पण एका ड्रेसवर पुस्तकं पण लायब्ररीतून पुस्तकं आणून रीड करणे. पण हे सगळे पुशिंग कुणीतरी पाहिजे. तर आमच्या आई-वडिलांची ती जिद्द होती की सगळ्या मुलांनी शिकलं पाहिजे. आणि स्कूलमध्ये
तुम्ही सांगताय की वडिलांकडनं इन्स्पिरेशन होतं, त्यांचं स्वप्न होतं की मुलांनी साहेब व्हावं, शेतात काम करू नये. हे म्हणणं जरी सोपं असलं किंवा आता हे सांगताना तुम्हाला ते इतक्या सहज पद्धतीने सांगता येत असेल, तरी सुद्धा हा प्रवास इतका सोपा नसणार आहे. कारण मुळात शिक्षण घेणं आणि सगळी बहीण-भावंड तुम्ही उच्च शिक्षित आहात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर घडवलेलं आहे. तर हे खूपच कौतुकास्पद आहे सर. तर हा प्रवास कसा होता? कारण अडथळे अनेक आलेले असणार आणि या अडथळ्यांना पार करत तुम्ही आज या टप्प्यावर पोहोचलेले आहात. या अडथळे तर आता बघा, त्या गोष्टीला 50 वर्ष होत आहेत, 25 वर्ष, 40 ते 50 वर्ष होत आहेत. पण काही काही गोष्टी आम्हाला आठवतात की ट्युशन घ्यायला पैसे नव्हते. तर कसं केलं की त्यावेळेस तो शेतकऱ्यांसाठी असं काय ते प्रोग्राम होते. तर त्या प्रोग्रामचा फायदा घेऊन शेतकऱ्यांच्या मुलांना ट्युशन माफ होते किंवा ट्युशन कमी होते, असे बरेच प्रोग्राम यूज केले. आणि परत सर्व आमच्या भाऊ भांडांना सगळ्यांनाच स्कॉलरशिप मिळत गेल्या. कारण सगळ्यांची जिद्द होती की दे वॉन्टेड टू लर्न. तर त्यानंतर पुढे मी औरंगाबाद 7वीला, तर माझे भाऊ औरंगाबादला होते, त्यामुळे आम्ही सगळेजण औरंगाबादला आलो. आणि दॅट वॉज अ बिग चेंज आमच्या ह्याच्यामध्ये. कारण छोट्याशा खेड्यामधून जेव्हा तुम्ही औरंगाबादला याल तेव्हा सगळे 1500 लोकांमध्ये राहिलेला आणि इकडे 1-2 लाख रुपये, 1 ते 2 लाख लोकांमध्ये राहणं आणि त्यांचे राहणीमान, त्यांचे हे. जेव्हा औरंगाबादला तेव्हा डिप्रेशन आलं मला खूप, की आपण तर काहीच नव्हतं. वायगावला आपण तर म्हणजे चांगले ग्रेड मिळत होते, चांगले मार्क मिळत होते. इथं आल्यानंतर मार्क पण मिळत नव्हते. 8वीला आल्यानंतर डिप्रेशन आलं 6 महिने. आता काय करायला पाहिजे? पण जिद्द अशी होती की ना, आय हॅव टू डू समथिंग बेटर, आय हॅव टू लर्न समथिंग. तर मग जिद्दीनुसार नंतर 9वीला वगैरे तर मी पहिल्या 2-3 मुलामध्ये होतो. नंतर 10वीला वगैरे तर माझं SB हायस्कूलमध्ये नाव वगैरे आहे, तिथे डिस्टिंक्शन मध्ये होतो. त्यानंतर ते जिद्द सगळ्यांकडून शिक्षण, माझ्या भावाकडून, माझ्या बहिणीकडून, सगळ्यांकडून म्हणजे इन्स्पिरेशन मिळालं आम्हाला. आणि त्यानंतर मग इंजिनिअरिंग लागलं 1981 मध्ये. आणि इंजिनिअरिंग लागलं तरी तेव्हा स्कॉलरशिप वगैरे मिळाल्या, त्यामुळे पैशाची काही थोडी अडचण वाटली नाही. आणि भाऊ पण त्यावेळेस डॉक्टर झाले होते, त्यामुळं थोडं त्याच मोठ्या भावाने सगळ्यांना मला पुढे आणलं. इट्स इझी टू से राईट नाव, म्हणजे इझी आहे सांगायला, पण आम्ही एका रूम मध्ये 4-4, 5-5 लोक राहत होतो तिथं. आणि स्कूलला जाण्यासाठी पायी जावं लागत होतं, सायकल नव्हत्या, काही नाही. केव्हा बस घ्यावं लागायची. तर अशा अनेक परिस्थितीमधून एज्युकेशन घेतलं. आणि पण हे सगळे इन्स्पिरेशन वगैरे हे सगळे माझ्या पुढे 2-3 भाऊ आणि बहीण असल्यामुळं इट वॉज लिटल इझियर फॉर मी. सर, तुम्ही तुमच्या ह्या खडतर प्रवासाविषयी सांगताय. लहानपण जसं तुम्ही म्हणालात की औरंगाबादला गेल्यानंतर एक मोठं विश्व होतं आणि तुम्हाला डिप्रेसिंग वाटलं खूप की या सगळ्यामध्ये आपला टिकाव कसा लागणार. पण तिथून तुम्ही एक खूप मोठा पल्ला गाठलेला आहात. हे करत असताना इंजिनिअरिंग करायची म्हणजे शिक्षणात जे हुशार असतात साधारणपणे पूर्वी असं होतं की इंजिनिअरिंग किंवा मेडिकलकडे जाण्याकडे कल होता. आणि तुमच्या घरात तुमचे मोठे भाऊ होते ज्यांनी डॉक्टर व्हायचं ठरवलेलं होतं. तुम्ही इंजिनिअरिंगची निवड नेमकी कशी केली? तर घरामध्ये 2 डॉक्टर होते आणि बहीण पण मेडिसिन फील्डमध्येच होते. त्यामुळे माझ्या मोठ्या भावांना वाटलं की सगळेजण आपण डॉक्टर आहोत, तर तू इंजिनियर का होत नाहीस? आपलं 12वीला काय करत, इंजिनिअरिंग काय आणि मेडिकल काय. दॅट्स हाऊ आय बिकेम इंजिनियर. म्हणजे त्यांनी गाईड केलं मला की तू इंजिनियर बन. तर दॅट्स हाऊ आय प्रिपेअर्ड अँड दॅट्स हाऊ इंजिनिअरिंगला गेलं. त्यामुळे काही त्यावेळेस काही अशी आवड निवड काही नव्हती, पण एकदा इंजिनिअरिंग गेल्यानंतर मग आवड सुरू झाली. आणि त्यावेळेस इंजिनिअरिंग मध्ये बरेच इंडस्ट्रियलायझेशन होत होतं. सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये बरंच डॅम्स बिल्ड होते, मोठमोठ्या बिल्डिंग्स बिल्ड होते. सो इट वॉज अ प्रिटी गुड फील्ड. म्हणजे माझे भावांना वाटत होतं की मी मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर व्हावं. ऍडमिशन सुद्धा घेतलं इलेक्ट्रॉनिक इंजिनियर सेकंड इयर इन पुणे इंजिनिअरिंग कॉलेज. पण आय वॉज इन्फ्लुएन्स बाय सम ऑफ माय अदर फ्रेंड्स
की त्यांचे वडील एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, सुपरिटेंडेंट इंजिनियर. ते मला त्यांच्या साईटवर घेऊन जायचे, दाखवायचे काय काय. तेव्हा आपला जायकवाडी प्रकल्प हा मोठा प्रकल्प चालू होता. तर जायकवाडी प्रकल्प ते मला घेऊन जातो. तेव्हा पाहिलं तर काय, दिस इज अ बिग मेगा प्रोजेक्ट, की ह्यामुळे लोकांची किती सुधारणा होऊ शकते एरियामध्ये. त्यामुळे आय वॉज व्हेरी इन्फ्लुएन्स बाय द सिव्हिल इंजिनिअरिंग. त्यामुळे मग सिव्हिल इंजिनिअर जायचं डिसाईड केलं. एकदा सिव्हिल इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग मी मुंबईला आलो, कारण माझे मुंबईला भाऊ होते, मुंबईला येते मग दॅट वॉज अ लिटल बेटर. तर 1 वर्ष मुंबईला काम केलं. तर माझे भाऊ वॉज माय नंबर 2 ब्रदर वॉज व्हेरी इन्स्पिरेशनल इन लर्निंग, रिसर्च, गोईंग आउट ऑफ द बॉक्स. तर त्यांच्या ओळखीचे बरेच लोक इकडे US मध्ये, लंडन मध्ये कुठं होते. तर त्यांचा एका मित्रांचा मुलगा US मध्ये होता. तर त्यांनी मला इंट्रोडक्शन करून दिलं त्याची, तू बघ तो US मध्ये गेलाय, सी व्हॉट ही इज डुईंग, बघ तुला पण काय तसं करायचंय का. आणि हे PWDचा छोटा जॉब करून दररोज पुलावर जाऊन बसून धूळ खालचं, हे बघ काहीतरी कर म्हटलं. तर दॅट्स हाऊ आय गॉट मोटिवेटेड टू सी की बाहेर काय करू शकतो का आपण. मग त्यानंतर हे खूप इंटरेस्टिंग आहे सर, कारण रूढ अर्थाने तुम्ही जसं म्हणाला, तुमच्या वडिलांनी स्वप्न पेरलं होतं ते म्हणजे तुम्ही साहेब व्हा आहे. आणि सरकारी नोकरी, PWDची नोकरी मिळाल्यावर तशा अर्थाने तुम्ही साहेब झाला होतात. आणि ते सगळं स्थिर स्थावर होत असताना त्या टप्प्यावरती तुम्ही सगळं सोडून पुन्हा अमेरिकेमध्ये जायचं आणि पुढचं शिक्षण घ्यायचं ठरवलं. तिकडे नवीन काय आहे हे एक्सप्लोर करायचं ठरवलं. तर सी ऑलवेज आय वॉन्ट टू डू समथिंग डिफरंट. जेव्हा मी इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट झालो तेव्हा आय डिडंट वॉन्ट टू डू एनी जॉब, आय वॉन्टेड टू स्टार्ट माय ओन बिझनेस. तर भावानी म्हटलं तुला काहीच माहित नाही तर कसा बिझनेस सुरू करा, थोडं जॉब काय कर काहीतरी. त्यामुळे मग PW मध्ये जॉब केला. PW जॉब सुरू करत असताना मग अम्बिशन तर होतेच की आय वॉन्ट टू डू समथिंग डिफरंट. प्रोड दॅट टाइम 1985 मध्ये, 85 मध्ये समजा ऍडमिशन जरी कॉलेजला घ्यायचं म्हटलं तर इलेक्ट्रॉनिक्स काहीच नव्हतं. देर इज नो ईमेल, देर इज नो टेलिफोन कम्युनिकेशन, ऑल्सो रेग्युलर मेल, पोस्टिंग मेल. तर 6-6, 8-8 महिने लागायचं मला उत्तर येण्यासाठी युनिव्हर्सिटीकडून, की तुम्हाला ऍडमिशन मिळालं का नाही, डिफिशियन्सी काय आहेत, काय रिक्वायरमेंट आहेत. इट वॉज अ व्हेरी डिफिकल्ट टाइम दॅट टाइम. आणि आपल्या मराठवाड्यामधून आमच्या इंजिनिअरिंग, औरंगाबाद इंजिनिअरिंग कॉलेजमधून फक्त एकच मुलगा 1968 मध्ये अमेरिकेला गेला होता. म्हणजे तो पण व्हेरी अर्ली. आणि आफ्टर दॅट कुणीच अमेरिकेला आलं नव्हतं. तर त्यानंतर इट्स अ टफ रोड टू. त्याचे एक्झाम पण होते, इंग्लिश फॉरेन लँग्वेज टेस्ट होती, आणि परत बाकीचं GRE वगैरे टेस्ट होत्या. अशा सगळ्या टेस्ट घेण्यासाठी सुद्धा मुंबईला यावं लागायचं, क्लासेस घ्यावे लागायचे. मुंबईला एक स्कूल, एक लायब्ररी होती, अमेरिकन लायब्ररी, आय डोंट नो आता पण आहे का नाही, पण तिथून बरंच माहिती वगैरे मिळाली. तर इट वॉज अ डिफिकल्ट रोड दोज डेज. बट वेन यू हॅव अम्बिशन, इफ यू वॉन्ट टू डू इट, तर करू शकता. नंतर मग PW जॉब सोडून देऊन मग हेच काम केलं मी 3 महिने. पूर्ण अप्लाय करणे, पूर्ण व्हेरियस स्कूल तयारी करणे. तर 1 वर्ष लागलं. मग 87 मध्ये मी US ला आलो. ऍडमिशन मिळालं 4-5 मिशिगन मधनं तुम्ही मास्टर्स केलं तुमचं आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग हा विषय चूज केला. तर म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग कडनं एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग कडे परत ट्रान्झिशन कसं? इन्व्हायरमेंटल इज अ पार्ट ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग. सिव्हिल इंजिनिअरिंग हे ब्रॉडर इंजिनिअरिंग आहे. त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल येतं, वॉटर वेस्ट वॉटर येतं, environmental cleanups. It's part of civil engineering. But environmental is more specialized, related to water, wastewater, hazardous waste. So मी ह्या कंट्रीमध्ये आलो 87 मध्ये, पाहिलं की स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगला स्कोप कमी होता इकडे. आपल्या US मध्ये, इंडियामध्ये त्यावेळेस स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग वॉज बिग, म्हणजे मोठं फील्ड होतं. कारण नवीन बिल्डिंग्स वर बिंग बिल्ड, डॅम्स बिंग बिल्ड, इन्फ्रास्ट्रक्चर बिंग बिल्ड दॅट टाइम. पण US मध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वॉज ऑलरेडी बिल्ड. तर वॉटर वेस्ट वॉटर वॉज बिग फील्ड अँड एन्व्हायरमेंटल क्लीनअप वॉज बिग फील्ड. आता आपल्याकडे एन्व्हायरमेंटल क्लीनअप आता येत आहे, इट्स बीन देअर नाव फॉर लास्ट 10 years. पण इकडे US मध्ये तेव्हा एन्व्हायरमेंटल बिग फील्ड होतं. तर आय सॉ द अपॉर्च्युनिटी की ह्या फील्डमध्ये गेलं तर आपल्याला जॉब मिळू शकतील, आपण काही स्वतःच करू शकतो.
त्यानुसार मी चेंज केलं. तुम्ही मास्टर्स केलं आणि नोकरी सोडून गेलेला होतात, आणि हे सगळं असताना जेव्हा तुम्ही म्हणताय की घरची पार्श्वभूमी अशी होती की जेव्हा स्ट्रगल करत शिक्षण झालं, अमेरिकेत गेल्यानंतर लोकांचं स्वप्न असतं की सिलिकॉन व्हॅलीमध्ये जाऊ किंवा कुठल्या तरी वेगळ्या ह्याच्यामध्ये नोकरी करू. सहसा लोक सॉफ्टवेअरकडे जातात. त्या काळामध्ये ज्या वेळेला सॉफ्टवेअर खरं तर ग्रो होत होतं, सगळं क्षेत्र नवीन होतं आणि प्रचंड भारतीयांना मागणी होती, तुम्ही हे सगळं सोडलं आणि व्यवसाय करायचा निर्णय घेतला. लेकशोर इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची स्थापना कशी झाली आणि व्यवसायाकडे वळण्याचा धाडसी निर्णय मुळात तुम्ही कसा घेतला? तर त्यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की while I'm growing up also की always fearless, growing up also fearless, कारण त्याला की घरामध्ये सगळ्यात छोटा होतो, त्यामुळे रिस्पॉन्सिबिलिटीज कमी होत्या माझ्यावर. ऑलमोस्ट रिस्पॉन्स नव्हत्याच म्हणा की माझे मोठे भाऊ, माझे नंबर 2चे भाऊ, नंबर 3 सगळे दे हॅव टेकन ऑल द रिस्पॉन्स. त्यांनी सगळे रिस्पॉन्स घेतले, माझ्याकडे असे काहीच रिस्पॉन्स. त्यामुळे ऑलवेज आय एम अ फ्री बर्ड. तर जेव्हा इथे जॉब सुरू केला, पण ह्या स्वतःचा बिझनेस सुरू करण्या अगोदर बऱ्याच गोष्टी करायला पाहिजेत की तुमचं ग्रीन कार्ड झालं पाहिजे इथं, नंतर तुमचे ऑल द लोकल लायसन्सेस, लोकल म्हणजे सगळ्या गोष्टी माहीत करून घेतल्या पाहिजेत. त्यासाठी मला 4 वर्ष लागली. 4 वर्ष. 89 मध्ये ग्रॅज्युएट झालो, नंतर 94 पर्यंत मी दुसरीकडे काम केलं. त्यामुळं प्रत्येक गोष्टी शिकून घेतल्या, स्वतःचे लायसन्सेस घेतले, तोपर्यंत ग्रीन कार्ड मिळालं. ह्या गोष्टी जात असताना आय वॉज लर्निंग ऑल दिस थिंग की आपला स्वतःचा बिझनेस का सुरू केला पाहिजे. पण अगोदरपासूनच जिद्द होती की काहीतरी डिफरंट करायला पाहिजे. आणि फिअरलेस, यू कॅन से आय वॉज अ फिअरलेस. कारण घराची काही रिस्पॉन्सिबिलिटी नव्हती माझ्याकडे, किंवा आता 30-40 हजार तेव्हा जरी जॉब मिळत असला तरी सोडून दिला समजा जॉब, तर नंतर 1 वर्ष बिझनेस जरी चालला नाही तर 1 वर्ष आणखी आपला 30-40 हजार जॉब मिळेल. म्हणजे असं ते फिअर नव्हतं की आपल्याला जॉब मिळणार नाही, आपल्याला कसं होईल. पण अम्बिशन अशी होती की आय वॉन्ट टू हॅव माय ओन बिझनेस. जेव्हा मी पहिल्या कंपनीमध्ये काम केलं त्यावेळेस मला जॉब होता की प्रपोजल बनवणे, राईटअप करणे, बाइंडिंग करणे. इट वॉज अ व्हेरी मिनिस्क्युलस जॉब. कारण इंजिनियर्स विल डू मोर डिझाईन, दे विल डू मोर की बेटर थिंग्स. पण माझ्याकडे असं छोटा मिनिस्क्युलस जॉब होता, पण आय रिअली टूक अ प्राईड इन दॅट जॉब. कारण दॅट्स वेअर आय लर्न की कंपनीचे प्रपोजल कसे टाकले जातात, प्रपोजल कसे लिहिले जातात. So that was a very valuable experience for me. And in fact, some of the guys used to call me office boy, even though I'm an engineer. But I had no problem getting that title too. Because I was learning, they did not know what I'm learning. But when I started my business, and one of my strength, writing proposals to win the project, technical proposals, other cost proposals, and other proposals. So that was my strength. So I used that strength to win the projects when I started my business. तर जेव्हा I worked in that company for 4 years, then I realized की आता आपल्याला सगळं त्यांच्याकडून नॉलेज मिळालं. तर one day I went and resigned the job. The owner said that starting business खूपच अवघड असतं. का चाललं मी I will give 10% stake in my company, stay in the company. पण त्यावेळेस आय हॅड ऑलरेडी मेड माय माइंड की आय वॉन्ट टू स्टार्ट माय बिझनेस. त्या प्रकारे 1994 मध्ये मी स्वतःची कंपनी, मे 1994 स्वतःची कंपनी सुरू केली. जस्ट वन मॅन ऑपरेशन, जस्ट मी. कसं सुरू केलं? त्यावेळेस मिशिगन मध्ये इन्व्हायरमेंटल इश्यूज, मेजर इश्यूज होते. आपल्या इकडे आणखी तसे इश्यूज आलेले नाहीत, आणि परत इव्हॅल्युएट पण करत नाही आपण त्या लेवलवर की आता सगळे गॅस स्टेशन असतात, पेट्रोल पंप असतात. ते युएस मध्ये जे पेट्रोल कॉर्नर पेट्रोल पंप आहेत युएस मध्ये. पेट्रोल पंप मधून जे गॅसोलिन, ऑलमोस्ट 50% पेट्रोल पंप लीक गॅसोलिन इन टू द सॉइल अँड द वॉटर. आणि युएस मध्ये असा प्रोग्राम होता की एव्हरी पंप स्टेशन हॅज टू बी चेक्ड आउट की लीक होतंय का. लीक झालं तर सॉइल कंटॅमिनेशन होतं. ग्राउंड वॉटर तर खूप वर आहे इथं. आणि 1 गॅलन ऑफ गॅसोलिन
petrol will contaminate million gallons of water. तर हे सगळे पोल्युशनचे इश्यूज आहेत हे इरॅडिकेट करण्यासाठी बिग प्रोग्राम होता. तर आय मेड यूज ऑफ दॅट प्रोग्राम की स्वतःचे बिझनेस सुरू. तर आय वॉज जस्ट वन मॅन ऑपरेशन consulting with the state of Michigan. I brought my old drilling machine and I was the one operating the drilling machine. Okay, interesting. To drill, get the soil sample, water sample, analyze it, write reports, and then decide की त्या साईटवर काय केलं पाहिजे. तर in first year, I lined up almost 200 to 300 projects of this small project to analyze. तर आता एवढे प्रोजेक्ट लाईन अप झाले and just I'm by myself doing. आणि I had no ability to hire people. कारण हायर करता you need money to hire people. आता काय करायचं म्हणून. तर I got an idea की आपण we should go to Wayne State University and talk to my professors. की नवीन काय स्टुडंट असतील तर त्यांना आपण जॉब देऊ सगळ्यांना. ओके. तर सुरू केलं मग ते की I met my professors and they say we have 4-5 students. मग स्टुडंटला कामाला लावलं. त्यांना काय $5-10 an hour सॅलरी दिलं तरी दे आर हॅपी कारण त्यांना वी आर टीचिंग द्या. तर तसं सुरू केलं. 4-5 स्टुडंट घेतले आणि हळूहळू सुरू केलं. 1994-95 company started growing. Then one after other I was getting more project. Now I cannot go on the site and drillingचं काम कारण एवढे काम वाढले की I had to handle the paperwork and administration and all that. एवढी कामं वाढली हे तुम्ही खूपच काय म्हणतात साधेपणाने म्हणताय कारण जवळपास 3,500 कोटींचा पसारा आणि इतके सारे एम्प्लॉईज एवढा हा सगळा तुम्ही टप्पा वाढवलेला आहे. इतकी सगळी ग्रोथ आहे तुमची. तर ही स्लोली ग्रोथ झाली ना. 1995 ला हे 2-3-5-10 लोक होतील. नंतर the main growth came from federal government. की Lakeshore became a federal government contractor. आता US मध्ये Indians, African Americans are considered minorities. We are minorities. We are minorities because socially disadvantaged, economically disadvantaged. That's why we are minorities. But there is a program for that. You can register for that. You can get certified. Once you get certified, you can get some work from the federal government. So I got into that program. त्यामुळं मग the growth व्हायला इझी झालं. आणि परत पहा की सगळ्यांना कामं करून घ्यायची असतात. कुणाकून कामं करून घेतात ते ज्यांच्याकडे की who is more responsive, who is more going to get the job done. तर जेव्हा मी कंपनी सुरू केली मी तर कंपनीच्या कोर व्हॅल्यूज सेट केल्या. व्हॉट आर द कंपनीज कोर व्हॅल्यूज. आता मराठीमध्ये त्याला काय म्हणायचं. कोर व्हॅल्यू आमच्या कंपनीत 4 कोर व्हॅल्यू. पहिली कोर व्हॅल्यू क्लायंट सॅटिस्फॅक्शन. दुसरी कोर पॉझिटिव्ह कॅन डू ॲटिट्यूड. तिसरी आहे की रिस्पॉन्सिबिलिटी, टेकिंग रिस्पॉन्सिबिलिटी फॉर द टास्क व्हॉट इज गिव्हन टू यू. अँड फोर्थ आहे की बीइंग रिस्पेक्टफुल टू एव्हरीबडी. आता तुम्हाला काम करून घ्यायचं असेल कुणाकडून, समजा कुणी रिस्पॉन्सिव्ह असेल, त्यांनी काम लवकर करत असेल, ही इज क्लायंट सॅटिस्फॅक्शन असेल, तर तिकडेच जातील लोक ना काम. तर that's how I started the company and that's how I built the culture in the company. कंपनीमध्ये ते कल्चर आहे. त्यामुळं आय डोंट डू एनी रॉकेट सायन्स. आता पण आम्ही रॉकेट सायन्सचं काम करत नाही. मोठी कामं करतो पण आम्हाला जॉब का मिळतात कारण ते क्लायंट सॅटिस्फॅक्शन. दॅट क्लायंट विल कॉल अस अगेन अँड अगेन फॉर द वर्क. देन क्लायंटने समजा मध्यरात्रीला जरी कॉल केला आम्हाला तर विल जम्प हाय अँड विल गो देअर अँड गेट द जॉब डन. Being respectful to the people who are, because when you reach to certain level, your project managers, the vice president, they will not be respectful to the other people or your colleagues too. So that is not acceptable in our company. You have to be respectful. So these are certain core values added to our growth of the company. जेव्हा 1998 मध्ये 97 मध्ये the company became a minority and federal contractor, and that's when most of the doors opened.
And 2009 मध्ये our company grew to such a level that we became a small business to a large business, and we were awarded the award Entrepreneur Success of the Year. That award goes from Michigan मध्ये अगोदर होणार, नंतर मग सगळ्या स्टेट मध्ये, then US. So US government selected me as a Entrepreneur Success of the Year who has grown a business from small business to a large business. And I was awarded that award in Washington, D.C. in SBL's program, and we were visited to White House. So President Obama, I met him 3 times. Whenever he came to Detroit, they would call us and I would go and see him. So 3 times he came to Michigan after that award, and whenever he came, they would always call me. The White House would call me and say, "Hey, President is coming and we want you to come for the meeting." So it was a great honor to be with President, seeing him and being there. भारतीयांसाठी तर ही अभिमानाची गोष्ट आहेच, कारण अमेरिकेचे आणि जगभरात एक चांगला अध्यक्ष म्हणून जे नावाजले गेले ते बराक ओबामा तुम्हाला भेटले. पण यातलं महत्वाचं कारण हे सुद्धा आहे की तुमच्या सगळ्या क्लायंटल मधला एक महत्वाचा क्लायंट आहे तो म्हणजे US आर्मी. सगळे डिफेन्स सर्व्हिसेस साठी तुम्ही काम करता, तर ती संधी तुम्हाला कशी मिळाली आणि तो अनुभव कसा आहे? कारण अमेरिकन आर्मी म्हटलं की सगळ्यांना एक वेगळं चित्र उभं राहतं. Yeah, so when I became a federal contractor म्हणजे 1997 मध्ये, slowly छोटे काम आम्ही करत गेलो. त्यानंतर त्यांचा एक मोठा प्रोग्राम होता की वर्ल्ड वाईड कन्स्ट्रक्शन काम करण्याचा. त्यामध्ये आय वॉज सिलेक्टेड. US मधून 20 कंपनी सिलेक्ट केल्या त्यांनी. तर त्या 20 कंपनीमध्ये आमची एक कंपनी सिलेक्ट झाली होती. रिझन हाऊ वी गॉट सिलेक्टेड की our proposal writing abilities, our past performance, and we were in the small business program, federal government program. And त्याच्यामध्ये आम्हाला ती संधी मिळाली. जेव्हा ती संधी मिळाली त्यानंतर वर्ल्डमध्ये बऱ्याच ठिकाणी US मिलिटरी आहे 100 देशामध्ये. तर इराकमध्ये जेव्हा काम चालू होतं, इराकमध्ये जेव्हा वॉर झालं, तेव्हा दे नीड कन्स्ट्रक्शन कंपनीज, इंजिनिअरिंग कंपनीज टू रिबिल्ड द इराक. तर आम्ही एक वन ऑफ द सिलेक्टेड कॉन्ट्रॅक्ट होतो साठी. तर 2007 मध्ये 8 मध्ये वी वेंट टू इराक. आणि इराकमध्ये त्यांचे पोलीस स्टेशन बांधण्यापासून ते त्यांचे फॉरवर्ड ऑपरेटिंग टू वॉटर ट्रीटमेंट बिल्ड करण्याचे काम आम्ही केले. बरीच कामं केली आम्ही अफगाणिस्तानमध्ये, इराकमध्ये आणि अफगाणिस्तान. जगभरातले अनेक ठिकाणं अशी आहेत जिथे तुम्ही काम केलेलं आहे. पण सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारते की एवढा सगळा पसारा आज वाढलाय, एक मोठा टप्पा तुम्ही गाठलाय, आता स्वप्न काय आहे? पुढे काय अचीव्ह करायचं आहे किंवा पुढे काय द्यायचं आहे? आता मी डिट्रॉइट मध्ये आलो जेव्हा when I was 20+ year old, आणि डिट्रॉइट हॅज गिव्हन मी ऑल दिस थिंग्स जे काय माझ्याकडे आहे. आणि वेन स्टेट युनिव्हर्सिटी, इट बिकम्स माय रिस्पॉन्सिबिलिटी की वेन स्टेटला काही द्यावं. परत ह्या कम्युनिटीमध्ये वेर आय ग्रू अप, आय शुड गिव्ह बॅक समथिंग. तर त्यासाठी मी काय केलं की एक लॅब डोनेट केल्या वेन स्टेट युनिव्हर्सिटीला. वी बिल्ट अ लॅब, इंजिनिअरिंग अँड स्ट्रक्चरल लॅब, आणि ती वेन स्टेटला डोनेट केली आहे. त्याचं डेडिकेशन आहे जुलै 29ला. वी जस्ट फिनिश दॅट लॅब. त्या लॅबमध्ये काय होईल की रिसर्च, टेस्टिंग ऑफ मटेरियल, student will learn lot more things. That is one thing we are doing, so that I am giving back to the school. दुसरं एक आम्ही असं करतोय की we are establishing a training center for the local students इथले. की if you look at the inner cities like Detroit मध्ये lot of African Americans आहेत, lot of minority लोक आहेत की त्यांना opportunity मिळत नाही. अशा लोकांसाठी आम्ही ट्रेनिंग सेंटर बिल्ड करतोय की सिम्पल ट्रेनिंग. इंजिनिअरिंग स्कूल्स, अदर स्कूल्स आर आउट देअर, पण आम्ही जे 10वी पास झालेले आहेत की ज्यांना पुढे एज्युकेशन करू शकत नाही अशांसाठी स्किल ट्रेड, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, कार्पेंटर, पेंटर, ऑल दिस ट्रेड स्कूल्स इस्टॅब्लिश करतोय. आणि परत आउटसाइड ऑफ
US, in India and other part of the world, my wife is doing a lot of charitable work, and बऱ्याच ठिकाणी त्याची मदत आहे. खूप महत्वाचं काम आहे हे. म्हणजे तुमचा स्ट्रगल तर इन्स्पायरिंग आहेच, पण त्याचबरोबर महत्वाचा टप्पा हाही म्हणावा लागेल की तुम्ही आता तुमच्यासारखे नवीन लोक घडवण्यासाठी प्रयत्न करता आहात. धन्यवाद सर, वेळ काढलात आणि आमच्याशी बोललात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. ग्लोबल महाराष्ट्रमध्ये आता इथेच थांबूयात. पाहत रहा साम टीव्ही. ओके, नमस्कार, थँक्यू.